नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जिल्हा बीजेपी सदस्यत्व अभियान कार्यक्रमाचे उद्घाटन. उत्तर कन्नड जिल्ह्यात बीजेपी पक्षाच्या सदस्यत्व अभियानाक बीजेपी राज्याध्यक्ष रुपाली नाईक आणि जिल्हाध्यक्ष NS हेगडे हेमका जबाबदारी दिला असे कळला. पक्षाची कार्यवैखरी थोड्या दिवसातच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याच्या सहयोगान ऐतिहासिक संघटना करचो मान रुपाली नाईक हेंक मेळ्ळा. तेमगेल्या पक्षाबद्दल श्रेय आशिल्ले क्रियाशीलता पळोवन तशेंच कारवार आणि अंकोला नगरसभेत जनता पक्षाचे अधिकार 2018 ते 2024 सालात बीजेपी अधिक मतान विजयी जाल्ल्यान राज्यातूच प्रवास करून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांक उत्साह करचे पक्षाबद्दल संघटित जावन पक्ष बलिष्ठ करूक आकर्षण केल्याबद्दल बेंगलोरच्या अरमदे मैदानात जाल्ल्या बीजेपी सदस्यत्व अभियानाचे राज्यस्तरीय कार्यावळीत रुपाली नाईक यांनी भाग घेतले. त्यांना या सदस्यत्व अभियानाची जबाबदारी तेमक दिली असे कळला. या निमित्तान उत्तर कन्नड बीजेपी जिल्हा कार्यकारिणी विशेष सभा सदस्यत्व अभियान कार्यक्रमाचे दिवली पेटोवन भारत मातेक पुष्प नमन करून उद्घाटन झाले. या वेळार पक्ष एकवटी बद्दल सगळ्यान उलोवप केले. जिल्हास्तरीय NS हेगडे, राज्य बीजेपी उपाध्यक्ष रुपाली नाईक, लिंगराज पाटील, विधान परिषद सदस्य शांताराम सिद्दी, कुमटा आमदार दिनकर शेट्टी आणि इतर पक्ष प्रमुख हजर आशिल्ले. भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी के भारतीय जनता पार्टी के जय श्री राम जय श्री राम. भारत माता की भारत माता की भारतीय जनता पार्टी के वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी के भारतीय जनता पार्टी के. अंकोला तालुकास्तरीय गणेशोत्सव पूर्वभावी सभा. अंकोला तालुकास्तरीय गणेशोत्सव मंडळाच्या मुखंडाबरोबर अंकोला नाडवर समुदाय भवनात झालेल्या गणेशोत्सव मंडळाच्या पूर्वभावी सभेत CPI श्रीकांत तोटगी हेमी शांत रीतीन गणेशोत्सव साजरो करचो आवाहन केले. सोमार 26 ऑगस्टाक जाल्ल्या या सभेच्या अध्यक्षपदावेल्यान तेमी उलयताले. सरकाराच्या आदेशाचे तसेच कायद्याचे पालन करून आनंदान गणेशोत्सव करचो. मूर्ती प्रतिष्ठापनापासून विसर्जनापर्यंत कसलीच अहितकर घटना घडू जायना म्हण तेजी काळजी आयोजकांनी घेवची असे तेमी सांगले. या वेळार तहसीलदार B अनंत शंकर हेमी सरकाराच्या मार्गसूचीप्रमाणे गणेशोत्सव साजरो करचो सल्लो दिलो. अंकोला शहरात आणि ग्रामांतर प्रदेशात मेळ सुमार 84 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे असून या सगळ्या मंडळाचे प्रतिनिधी सभेक हजर आशिल्ले. सगळ्यान सरकाराच्या आदेशाचे पालन करचे उतर दिले. या वेळार नगरसभेचे मुख्याधिकारी अक्षता याच, अग्निशामक दळाचे अधिकारी जयंत नाईक, हेस्कॉमचे प्रवीण नाईक, PWDचे राजेश मेत्री, तालुका पंचायतीचे प्रभारी नीता आगीर आणि इतर हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक कळयला. सुप्पा डॅमाचे 3 गेटान 15,293 क्युसेक्स उदक भायर सोडले. जोयडा गेले 2 दिवसांपासून विपरीत पडच्या पावसान काळी जलानयन प्रदेशात जास्त पावसाची नोंद जाल्ल्यान जलाशयाच्या उदकाची क्षमता वाढिल्ल्यान ते उदक सोडची प्रक्रिया सुरू झाला. सुप्पा डॅमाच्या भितरल्या उदकाची पातळी 564 मीटर असून आज ते 559.82 मीटर भरला.
आणि या सतत पडच्या पावसान त्याची पातळी वाढत असा म्हण डॅमाच्या सुरक्षतेच्या दृष्टीन डॅमाच्या 3 गेटांक 15,293 क्युसेक्स उदक भायर सोडला। सध्या डॅमा भितर 21,308 क्युसेक्स उदक आसा, तेतूंतले 15,293 क्युसेक्स उदक सोडला आणि पावसान डॅमात जास्त उदक भरची शक्यता आशिल्ल्यान केपीसी तर्फेन न्हंये देगेर वास्तव्याक आशिल्ल्या नागरिकांक सावधानतेचो इशारो दिला अशें कळ्ळां। कारवारच्या सदाशिवगडार दैवज्ञ ब्राह्मण समाजातर्फेन श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्यान कार्यक्रम। कारवारच्या सदाशिवगडार वसिष्ठ गुरुकुल नर्सरीत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्यान विद्यार्थ्यान कृष्ण राधा अशें वेश करून श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली। तशेंच सोमाराक दैवज्ञ ब्राह्मण समाजातर्फेन सदाशिवगडच्या श्री राम सीता देवस्थानात 1 लक्ष कळ्याची पूजा आयोजित केली। त्या निमित्यान महिलांसाठी हळदी कुंकुम, भजन आणि इतर धार्मिक कार्यक्रम केले अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।